नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। आंब्याचा सीझन चालू आहे। आज आपण पाहणार आहोत आंबट गोड तिखट अशा सर्व चवींचे अस्सल मालवणी पिकलेल्या रायवळ आंब्याचे रायते। आंब्याचे रायते बनवण्यासाठी इथे मी काही रायवळ आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत। हे आंबे आकाराने जरासे छोटेसे असतात। या आंब्यांना झाडी आंबे किंवा आंबलीचे आंबे असेही म्हणतात। जर रायवळ आंबे उपलब्ध नसतील तर इतर कुठलेही आंबे घ्यावेत, फक्त ते थोडेसे आंबट असावेत। आता प्रथम हे आंबे उकडून घेऊ। तर तुम्ही बघू शकता की आपले इथे छानपैकी आंबे उकडलेले आहे। अशा प्रकारे उकडून घ्यायचे। व्यवस्थित उकडून झाल्यानंतर नेहमी लक्षात ठेवायचं की आंब्यांचा हा देठ जो आहे तो पूर्ण काढून टाकायचा, जेणेकरून ह्यामध्ये डिंक असेल तर तो आंब्याचा निघून जातो। आणि आता आपण हे आंबे छानपैकी ची साल काढून सालीचा पंधरस पिळून घेऊ। आणि अशा पद्धतीने आपण सर्व आंबे सोलून घेऊ। इथे मी सर्व आंबे सोलून घेतलेले आहेत। आता आपण ह्याला खमंग छान अशी फोडणी देणार आहोत। गॅसवर मी एक कढई ठेवली आहे। आता आपण त्यामध्ये 4 चमचे तेल घालूयात, म्हणजे आपली फोडणी चांगली व्यवस्थित बनेल। आणि आता तेल गरम झाल्यावर गॅस लो फ्लेमवर ठेवूया। आता आपण यामध्ये मोहरी, लसूण आणि कढीपत्ता घालून परतून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये हिंग, हळद आणि लाल तिखट घालून घेऊ। तसेच ह्यामध्ये आता सोलून घेतलेले आंबे घालून मिक्स करूया। त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया। आणि आता ह्यामध्ये किसून घेतलेलं गूळ घालून मिक्स करूया। मिक्स केल्यानंतर आता आपण ह्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून हे शिजवण्यासाठी त्याच्यावर 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ। आता आपण झाकण ओपन करूया। तर इथे आपले मस्तपैकी आंब्याचे रायते तयार आहेत। आणि इथे आपल्या रायत्याला रंग सुद्धा छान आलेला आहे आणि आंबट गोड मस्त अशी टेस्ट आलेली आहे। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील। आणि पुन्हा एकदा लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।